ही जी काही कोकणाची संस्कृती आहे, कधी कधी माझ्यासमोर प्रश्न पडतो की कोकणातला आंबा जास्त गोड आहे की कोकणातले लोक जास्त गोड आहेत. कोकणी माणूस हा अतिशय सरळ आहे, तो अतिशय निर्मळ आहे, पण त्याच वेळी एखाद्याशी पंगा घेतला तर घरदार विकून देखील कोट कज्जे करून चार पिढ्या हा पंगा संपवल्याशिवाय तो काही थांबत नाही. त्यामुळे त्याचा चांगुलपणा जो आहे तो चांगुलपणा हा खरे या कोकणी माणसाची शिदोरी आहे. आणि मगाशी जसं सांगितलं की चांगल्याकडे दुर्लक्ष करू नका, आमचा प्रयत्न हा असेल की चांगल्यांना अधिक चांगलं कसं देता येईल. आणि म्हणूनच तुम्ही जो मगाशी केसरकरजी उल्लेख केला, आपण ज्यावेळेस तिथे रिफायनरी आणली होती पहिल्यांदा आपण सांगितलं होतं की ग्रीन रिफायनरी असेल. काय वाटेल ते झालं तरी कोकणामध्ये एकही प्रदूषणकारी उद्योग आम्ही आणणार नाही. ग्रीन रिफायनरी आणि नवीन टेक्नॉलॉजी की ज्याच्यामध्ये एमिशन नाही, ज्याच्यामध्ये डिस्चार्ज नाही, आणि त्याही सोबत त्यांच्यावर अट टाकली होती 5000 एकरामध्ये त्यांना फक्त ग्रीनरी तयार करावी लागली, दुसरं काहीच नाही. 5000 एकर ग्रीनरी त्याच कॅम्पसमध्ये तयार करावी लागेल अशा प्रकारची रिफायनरी की ज्याच्यामुळे कोकणातल्या 1 लाख लोकांना थेट रोजगार आणि 5 लाख लोकांना इनडायरेक्ट रोजगार मिळू शकतो अशा प्रकारची रिफायनरी काही लोकांनी इतक्या चुकीच्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं खरं आहे, म्हणाले आंबाच येणार नाही. खरं म्हणजे आज देशातली सगळ्यात महत्वाची रिफायनरी गुजरातमध्ये आहे रिलायन्सची, आणि त्या रिफायनरीच्या परिसरातनं आपल्या कोकणाच्या आंब्याच्या खालोखाल सगळ्यात जास्त आंबा एक्सपोर्ट हा त्या रिफायनरीच्या परिसरातनं होतो, जामनगरच्या रिफायनरीच्या परिसरातनं, आणि जगभरात तो जातो. त्यामुळे काही लोकांना कोकणाचा विकास नको आहे, त्यांना कोकण मागास ठेवून लोकांच्या भावना भडकवून मतं घेऊन राजकारण करायचं आहे, आम्हाला कोकणाचा विकास करायचा आहे. त्यामुळे कोकणामध्ये रिफायनरी ही आम्ही करून दाखवू, कोकणी माणसाच्या हाताला काम देऊन दाखवू, आणि त्याचवेळी कोकणाचं पर्यावरण आहे त्यापेक्षा चांगलं आम्ही करून दाखवू हा आमच्या सरकारचा या ठिकाणी निर्धार आहे. आज खरं म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात आपण बंदरांचा विकास करू शकतो, मासेमारी बंदरांचा विकास करू शकतो, या सगळ्या गोष्टी येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात करायचा निर्णय आपलं सरकार या ठिकाणी निश्चितपणे घेईल. आणि आमचे आगरी कोळी आदिवासी आमचे जे मूळ निवासी आहे यांचं जे काही लाईव्हलीहूड आहे हे कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी संरक्षित राहिलं पाहिजे हा आमच्या सरकारचा सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी अजेंडा असेल हे देखील या निमित्ताने सांगतो.